कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवार समुद्रात पारंपरिक एंडी जाळ्याक नुस्त्यांचो भरपूर सांठो. नुस्तेमारांत आनंद. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार समुद्रात पारंपरिक एंडी जाळ्यान नुस्तें मारपी नुस्तेकारांक बुधवाराक मोठे यश मेळ्ळें. समुद्रात घातिल्ल्या एंडी जाळ्याक एकच पटी भरपूर प्रमाणात नुस्तें मेळिल्ल्यान नुस्तेमाराच्या चेहऱ्याचेर आनंद दिसूंक लागलो. सकाळपराक जाळी घातले नंतर किनाऱ्याचेर जाळी ओडटाना नुस्त्याच्या वजनान जाळी पुराय भरून गेल्ली. जाळी किनाऱ्याचेर व्हरताना अनेक नुस्तेमारान एकजुटीन मेहनत घेतली. किनाऱ्याचेर नुस्त्याचो ढीग पळोवन स्थानिक लोक आणि पर्यटक आश्चर्यान तें दृश्य पळोवच्याक लागले. नुस्तेमारीच्या म्हणण्यानुसार फाटल्या कित्येक दिसाच्यान नुस्तेमारी अपेक्षे प्रमाणे जाते नाशिल्ली. पण ह्या फावटी एंडी जाळ्याक भरपूर नुस्तें मेळिल्ल्यान बऱ्यापैकी उत्पन्नाची आशा निर्माण जाल्ली आसा. मेळिल्ल्या नुस्त्याक स्थानिक बाजारपेटी बरोबर दुसऱ्या जिल्ह्यात बी विक्री खातीर धाडची व्यवस्था केला. अनुकूल हवामान आणि समुद्राची योग्य परिस्थिती ह्या कारणान पारंपरिक नुस्तेमारीक बरो प्रतिसाद मेळिल्लो आसा. फुडले दिसा बी अशेंच भरपूर नुस्तेमारी जावची अशी आशा नुस्तेमारान व्यक्त केली. बरेच अरे मागेच नाही धुईत ना ते. वर्षापेक्षा जास्त काळ कारवारकरांचा मनात घर केले एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. प्रत्येक दागिन्यात उत्तम कारागिरी, प्रत्येक डिझायनात आधुनिकता आणि प्रत्येक व्यवहारात विश्वासाची खात्री. आमच्याकडे मिळता आकर्षक सोन्यांचे दागिने, अद्वितीय हिऱ्यांचे कलेक्शन आणि देखणे चांदीचे दागिने. लग्न सोहळा असो, साखरपुडा असो वा आयुष्यातलो कोणीही खास क्षण, प्रत्येक आनंदाक सुवर्ण स्पर्श दिवचे खातीर एकच नाव व्ही शिरोडकर अँड सन्स. तर आजच भेट दिया सलमान आर्केड, ग्रीन स्ट्रीट, कारवार. अधिक माहिती खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. नशामुक्त युवा विकसित भारत अभियानाचो शुभारंभ. कारवार. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या माय भारत केंद्र कारवार हेमगल वतीन आयोजित नशामुक्त युवा विकसित भारत अभियानाचो शुभारंभ जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया हेमगल हातीन पोस्टरचे अनावरण करून केलो. या वेळार जिल्हाधिकारीन युवकांन अंमली पदार्थाच्या व्यसनापासून पयस रावन निरोगी जीवनशैली स्वीकारची आणि व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी सक्रिय सहभाग घेवचो असे आवाहन केले. या कार्यक्रमात माय भारत केंद्राचे अधिकारी
युवक संघटनांचे पदाधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित आशिल्ले. कोणबी हिंगा कृषी कामगार आणि दिव्यांग संघटनांच्या उद्घाटन सोहळ्यात आमदार शिवराम हेब्बार हेमगेली उपस्थिती. कारवार. मुनगोड तालुक्यात आमदार शिवराम हेब्बार हेमी कोणबी गावात आयोजित श्री मेलुगाई मारिकांबा कृषी कामगार कल्याण आणि विकास संघ तसेच श्री मारिकांबा दिव्यांग संघाच्या उद्घाटन समारंभात सहभाग घेतलो. यावेळार तेमी दोन्ही संघटनांचे उद्घाटन करून उलयताना सांगले की समाजातल्या सगळ्या घटकांच्या समक्षीकरणामध्ये अशा संघटनाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असा. कृषी कामगार आणि दिव्यांग व्यक्तींच्या कल्याण, स्वावलंबन आणि सामाजिक विकासासाठी या संघटनानं प्रभावीपणे कार्य करचे अशी शुभेच्छा त्यांनी दिली. यावेळार माजी आमदार VS पाटील, ब्लॉक काँग्रेस समितीचे अध्यक्ष कृष्ण हिरेहळ्ळी, सामाजिक जाळे विभागाचे अध्यक्ष धर्मराज नाडिगेर सहित संघटनाचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ आणि अन्य मान्यवर उपस्थित आशिल्ले. अंकोला हट्टीकेरी प्राथमिक आरोग्य केंद्रालागी पडझड झाली कर्मचारी निवासस्थान, अतिक्रमण आणि गैरप्रकाराचे केंद्र. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हट्टीकेरी प्राथमिक आरोग्य केंद्रालागी पडझड झाली कर्मचारी निवासस्थाना, अतिक्रमण आणि गैरप्रकाराचे केंद्र झाली असा. हट्टीकेरी प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी बांधिली सुमार 8 ते 10 जुनी कर्मचारी निवासस्थाना बऱ्याच वर्षापासून पडझड अवस्थेत असून ती आता गांजा सेवन, सौरपिचाक आणि इतर बेकायदेशीर प्रकाराचे अड्डे झाल्याची तक्रार स्थानिकांनी व्यक्त केली. या कर्मचारी निवासस्थाना बाजूनच शासकीय शाळा आशिल्ल्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचो प्रश्न निर्माण जाल्लो असून आरोग्य विभागान ही धोकादायक इमारत तात्काळ पाडून त्या जागेचो आरोग्य सुविधांसाठी उपयोग करचो अशी मागणी स्थानिकांबरोबर JDS जिल्हाध्यक्ष मोहिनी नाईक हेमी केली. घर बांधतो असो वा घरात नवरंग दिवतो असो, प्रत्येक गरजे खातीर एकाच विश्वासू ठिकाण PC महाजन, दुर्गादेवी देवस्थान रस्तो, सदाशिवगड, कारवार. आमकडेन मेळटा दालमिया सिमेंट, बिर्ला ओपस पेंट कंपनीचे व्हरायटीज ऑफ पेंट्स जसे इंटिरियर, एक्सटिरियर आणि वॉल पेंट्स. तसेच उत्तम दर्जाचे पेंट्स, ब्रश, रोलर्स आणि सगळे पेंटिंग ॲक्सेसरीज. टाइल्स बसोवच्याक बर्जर टाइल्स एडेसिव्ह आणि वॉटरप्रूफिंग सोल्युशन उपलब्ध असा. आमकडे होम विजिट सर्व्हिस बी उपलब्ध असा. अधिक माहिती खातीर वा ऑर्डर दिवचे खातीर स्क्रीनाचेर दिल्ल्या नंबराचेर आजच संपर्क करा. PC महाजन, विश्वास आणि गुणवत्ता. कर्जबाजारीपणा कंठाळणं, शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या मुनगोड तालुक्यात हुनगुंद गावात कर्जबाजारीपणा आणि दुष्काळाच्या भयामुळे मानसिक तणावासकल असलेल्या एक शेतकऱ्यानं शेतातच विष पिऊन आत्महत्या केली. दुर्दैवी घटना घडली. मृत शेतकऱ्याची ओळख फकीर गौडा पाटील, वय 42 अशी असा. तेमी स्थानिक बँका खंयच्यान तशेंच खासगी वित्त संस्थाकडच्यान 12 लाख रुपयापेक्षा जास्ती कर्ज घेतले. कर्जाचो वाढतो ताण आणि पीक हाताचे वयतले ह्या चिंतेमुळे तेमी तीव्र मानसिक तणावात आशिल्ले अशी माहिती मेळ्ळा. रात्री फकीर गौडा शेतात गेले पण ते घरात परत येयलेकच ना. सकाळी तांगले मृतदेह शेतात आढळलेलो. तेमी विष पिऊन आत्महत्या केल्याचो प्राथमिक अंदाज व्यक्त झालो असा. या घटनेमुळे हुनगुंद गावात शोककळा पसरली असून शेतकऱ्याच्या आर्थिक अडचणीचो प्रश्न परत एक पटी ऐरणीचेर आयिल्लो असा. या प्रकरणाचं मुनगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस फुल तपास करते असतात. उद्यानात युवकाली गळफास घेऊन आत्महत्या. कारवार. दांडेली शहरातल्या साईनगर हिंगा उद्यानात एक युवकान गळफास घेऊन आत्महत्या केली घटना घडली. मृत युवकाली ओळख मंजुनाथ मल्लेश निंबाळकर, वय 23 अशी पटली असा. हो मूळचो शहरातल्या गांधीनगर हांचो रेल्वे रुळा लागीं वाठारांतलो रहिवासी असून
गेल्या 3 ते 4 वर्सांपासून आपल्या आई आणि बहिणीबरोबर बेंगलोरात वास्तव्याक आशिल्लो. 2 ते 3 दिवसां पयले तो दांडेली हिंगा आयिल्लो अशी म्हायती मेळिल्ली आसा. बुधवारा सकाळी उद्यानात एक युवक गळपात घेतलेल्या अवस्थेत आढळून आयिल्ल्यान स्थानिकान तात्काळ पोलिसांक म्हायती दिली. माहिती मेळताच दांडेली पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळार येऊन पळवणी केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी शहरातल्या सार्वजनिक आस्पत्रेत धाड दिला असून नंतर तो कुटुंबियाच्या ताब्यात दितलो अशी माहिती पोलिसांनी दिला. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या प्रकरणात दांडेली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलिसांच्या विविध अंगान फुल तपास सुरू असा. मुरुडेश्वरा लागीं लॉरी आणि बायक अपघातात बायक स्वाराची जाग्यारच मृत्यू. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या मुरुडेश्वर हिंगा बस्ती लागीं राष्ट्रीय महामार्गाचेर लॉरी आणि बायक हांचे भितर जाल्ल्या भीषण अपघातात बायक स्वाराचो जाग्यारच मृत्यू जाल्ली घटना घडली. मृताची वळख कृष्णा नाईक अशी आसा. भरधाव वेगान येवच्या लॉरीची दुचाकीक जोरदार धडक दिल्ल्यान दुचाकी स्वार लॉरीच्या चाका सकयल अडकलो आणि घटनास्थळारच तेमगेलो मृत्यू जालो अशी माहिती मेळ्ळा. अपघाताची तीव्रता इतली आशिल्ली की दुचाकीचो पुराय प्रमाणात चुराड जाल्लो असून या घटनेमुळे या वाठारात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची खबर मेळताच मुरुडेश्वर पोलिसान घटनास्थळात धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी आस्पत्रेत धाड दिलो. अपघाताचे नेमके कारण कितें अद्याप स्पष्ट झाले नसून या प्रकरणाचो मुरुडेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस फुल तपास करते आसात. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.